हे बघा आयन केलेली भिरडी तयार झाली. सांगायच्या एका बिर्डी कशाक म्हणतात ती गोष्ट सांगूया काय ती. एका बिर्डी कशाक म्हणतात माहित हा? तर आज आपल्या वांगडा असा आहे, आई आज काय करतलो बिर्डी. बिर्डी. तर आपल्याकडे ती गणपती विसर्जनाच्या वेळी करतात ना. गणपती जाते विसर्जन जात ना. हा. गणपतीची पूजा झाली, आरती झाली का तो निवेद म्हणून ठेवायचो हा. आणि तकडे न्यायची वाट विसर्जनाच्या विसर्जनाच्या जागेवर. आता एकदा आरती झाली गणपतीची हा का ते वाटत. की प्रसाद म्हणून वाटतात ना. आणि आपली कशी आहे, आपण बॅट बीट कोणाक देतो तशी ती शिजोरी. गणपतीची शिजोरी देतो. शिजरी म्हणून ती बनवली जातात ना. हा म्हणजे थोडस गोडसरच आहे ना पदार्थ. गोडचा ते एकदम सोपं, साहित्य पण त्याला जास्त लागत नाही नाही. लागत. या एक पेलो तांदळाचा पीठ, हा. या एक पेलो कमीशी गुळ गुळ घेतला, आणि या ओला खोबरा, ओला खोबरा आणि ही वेलची. वेलची आणि या जिरा असं ना. जिरा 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 म्हणजे जरा कुटून घालू काय ना. कुठून घालू काय वाशी होते. तर सुरुवातीक आधी पीठ भागून घेऊ काय ना हे. हो आज भागून घेऊ खायचा. चला मग त्या एक जो पेलो आपण तांदळाचा पीठ घेतलो ते का 1.5 पेलो पाणी घालणार. पाणी लागतं ना. 1.5 पेलो. चला आता सुरुवात करू का आपण घेऊया. तर गॅसवर टोप ठेवलं ना तापत. होय. तर आता 1 पेलो पीठ असतात तर 1.5 पेलो पाणी घेऊ काय ना. हा. 1 पेलो घातलंय आणि ह्या बघा अर्धा पेलो घालतोय. हा. आता काय करायचा, आता गुळ घालायचा त्याच्यात. त्या पाण्यातच घालायचा. हा, पाण्यात घालायचा गुळ आणि वितळला गुळ हा. का मग पीठ भुतूर शिजून घ्यायचं आणि हिवाळायची. होय ना. हा नाही, पाणी आता उकळलं ना. हा. होय तर जिरा काय तू ह्या घातलं, या बघा. जेजरून घेतलं ना. हो शिजून घ्यायचं. जिरा घातला, वाईट जरा मीठ घालू काय गे. चिमूटभर चवीपुरतं. चिमूटभर मीठ घालू खाऊया. या बघा. हा. आणि गुळ घालायचा ना आता. आणि गुळ पाण्यात वितळून घ्यायचा. गुळ वितळला. हा. तू आहे काय सांगू होता काय हात जोडल्यावर काय असतात त्याची पण जरा माहिती सांग काय ती. सांगते सगळे सण जातात की नाही. हा. आपण 7 दिवस 5 दिवस 11 दिवस आपण सगळे सण घालतो. हा. ह्यो घालीत नाही. मग ह्यो लाचला करूची प्रथा अगोदरची जुनी. हा. हात जोडले म्हणून ते हात जोडल्यासारखे असतात. म्हणून हात बिर्डी. जोडल्यासारखी ती करूची असते. होय ना. हा. आईची बहीण नली मावशी आजी तिला पण सांगलेलं आहे नापका बिर्डी दाखव बिर्डी दाखव. आज सकाळी पण चांगलं आहे ना. तर आज आपलं योग गेलेलो असा बिर्डी कर दाखवचो. आता काय घालताय. ह्या तूप घालते चवीसाठी पण आणखी एक ह्या लसाचा नाही टोपाक पीठ. आता काय घालायचं उतूर हे खोबरा किसलेला. किसलेलं ना. हा हे बघा 1-2 चमचे असतात का. 2 चमचे. गुळ इता येता काय उतूर. हा गुळ इता येता ना. एवढ्या काय. वाईट जरा कडे हत इता येतले ढवळत राव काय माहिती काय. ही वेलची पूड गोडाचो पदार्थ म्हटलो की एलची पुडी इलीच. दिली ती वासासाठी. चिमूट गोड होईल ना. टाकायची. तर आमचं आता ही बघा हम्म. एवढी टाकते. ह्यो पण आहे जुनच पदार्थ ना. आधी लोक जुनं, जुनं, एकदम जुनं. तेव्हा तेव्हा माघारनी डाग लागले ना तर ह्याची भेट द्यायची. हा बिर्ड आता लाडू हे झाली का कापा लाडू झाले पण तेव्हा तसला काय नाही होता. मिठाई मिठाई जेव्हा काय काय नाही. नाही तांदूळ दळायचे असा पीठ भागवायचं आणि ती करून एवढी बिर्डी करून द्यायची का 8 दिवस तिच्या माघारीने आपली माहिती गाठ म्हणून खायची. आठवण म्हणून ती खात राहायची. कोणाक पण द्यायची हाताबोटात घालायची. हीच बॅट अगोदर पारंपरिक. ह्यो पण अतिशय जुनो पदार्थ जुनं असा पदार्थ एकदम. आणि सोपं पण आहे करूक. हो काय विरघळला ना. विरघळ्या विरघळ्या. तर पीठ टाकू आहे ना आता तांदळाचा. पीठ टाकते आणि शिजवते आणि उतरते. त्यामुळे पीठ पेलोवर आपण घेतलं. त्याच्यात टाकता बघा. चांगला आता गॅस कमी केला ना. पीठ घातल्या जरा आहे जरा जोर लावून ढवळू काय ना वाईट जरा. मस्त आता छान असं वास येता येईल. आता उतरते हा. उतरतो ना. हा गॅस लाईन बंद केलेलो हा. डस नव्हता टोपाक. तूप घातल्यामुळं एक पाण्याचा अंदाज बरोबरच झालो ना ह्याचा. मोदकाक जसं असतं तसंच प्रमाण ना.
तर उतराय हळद टाकू होते ना वायस होय होय ते विचारलंय डोक्यात काय हरकत नाही आता वायस जरा रंगासाठी ना. होय होय हा. आता हाताक तेल लावते. तेल आणि तूप तूप लावायचं आणि मळायचं व्हायचं जरा पीठ. तर आहे आता हाताक जरा तूप चोळले आणि हे बघा पीठ मळून घेतला. जास्त काय मळू शकत नाही ना हे. नाही जास्त नाही जरा वाईट जरा एकजीव करायचा एक जीव झालो काय वळूक सुरुवाती बघा. आणि हे तळून लागतात ना मग हे. तळायची गणपतीच्या वेळी हमखास केलं जाणार पदार्थ हे बघा. हे हात जोडतात तसं आकार दिला नाही ना बघा. बाकीचे करून घेऊया ना. हे बघा आईच्या वाईज हात दुखा लागले. आईची लेखी मदत करून गेलेली असे आकार करून घ्यायचे ना आपण. आता हे इकडे तळायचे. तळायचे त्याला तळू होय. सकाळी सांगता फोन केल्याने भाजी काय करीच ना ते नाही गोवा कंटाळ मग काय करत अगं बिरडी कर. आता तळून घेऊया ना. होय होय आता तळून घ्यावे तेल तापला. जास्त आहे काय ते काय ह्या करूची गरज नाही ना. नाही शिजलेला आहे ना. रंग बदला का त्या करू बघा. त्याचा रंग आहे बदललो ना हळूहळू. तांबूस होऊ लागलो आणि जरा गॅस कमी केलाय ना त्याच्यावर भाजता. हे बघा असे तळून घ्यायचे ना लालसर थोडीशी लालसर असे आणि ते नंतर मग काढायचे. आपण बाकीचे जे आहेत ते पण तळून घेऊया. बघा आयन केलेली भिरडी तयार झालेली आहे. आता आईची लेक आमची मावशी सांगतली कशी झाली ते खाऊन. कशी झाली हा? मस्तच भारीच झाली. खरं सांग अरे एकदम भारीच झाली. आईन आमच्या काय केल्यानंतर त्या भारी झालं. आई सांग एका भिरडी कशाक म्हणतात ती गोष्ट सांग बघा काय ती. एका बिर्डी कशाक म्हणतात माहिती हा. जावई गेलो एकदा सासरवाडी हम्म. आम्ही लाडूकपणे बिर्डी केल्या हा. आणि तो घराकडे येतात तर त्याचं नाव विचारतो. हा. घराकडे येतात नाव विचारतो जसं ती बायको काहीतरी काम करी होती हा. ती उठताना म्हणता मरो तुमचा सांगणार माझ्या कमरेचा बिरडा झाला. होय गो होय बोललो बिर्डीच घातला तुझ्या आई. तेव्हापासून एका भिरडी म्हणतो त्यापासून एका बिर्डी म्हणते. आहे ना. हे बघा अशा प्रकारे आयन भिरडी केलेली आहे. तुम्ही पण करून बघा आणि ती कशी झाली हे आमका नक्की कमेंट करून सांगा. कळवा.